আমার দিদি মাঝে মাঝে গালে দোন মায়ের দিদার দোন আড়ি চাষলে হতে তো হতে এই রাত্রে নাইলে হতে না আমি গেল না যে মামা মামি আমি আড়ি চাইলাম कॉलेज मध्ये आणि ही आहे पूजाची दोन नंबर मुलगी गायत्री. कितवीला आहेस तू? पाचवीला. कोणत्या शाळेत जाते? उत्कर्ष मंदिर वाले. मग अशी लाजत होती आणि मोठी आहे अजून एक बाहेर आहे वाटणार नाही पूजाला एवढ्या दोन मोठ्या मुली आणि पूजाच्या लग्नाची मेहंदी ना साखरपुड्याची पण ना ती मी काढलेली आहे. लग्नाची पण आणि साखरपुड्याची पण अगदी दोन वाजता 4 वाजेपर्यंत. हो 4 वाजले होते आम्हाला लग्नाची काढायला. मग पूजाचे मामा मम्मी मला सोडायला आले तेव्हा आम्ही चाळीत राहायचो आणि ही मॅडम पण येत होती की नाही मी पण तुला सोडायला येते. अरे तुझं दुसऱ्या दिवशी लग्न आहे तू कुठे? आणि हळद पिळत लागून झालेली होती ना तेव्हा मला सोडायला येत होती. एवढी बिंदास आहे. एकटी कसं सोडणार मैत्रिणी? अरे पण दुसऱ्या दिवशी लग्न होतं तरी पण चल मी येते सोडायला. पण मामा मम्मी पण म्हणजे लक्ष होते ना बरे ना ते. आता आहे मामाच्या मुलाचं लग्न आहे ठरलंय म्हणजे आता बघू. दाखव मला ती तू भेटलीस ती काय बोललीस त्या काय बोललीस काय बोललीस बाबा म्हणजे त्यांचा व्हिडिओ छान असतो काय म्हणतो गणपती बघा पूजाची मोठी मुलगी ते कोणाचं तरी युट्यूब चॅनल दाखवते ती आणि तिकडे त्यांना भेटलेली वगैरे ते सगळं दाखवते मला. आणि माझ्या ब्लॉग मध्ये यायला घालायला हो. आणि इकडे मी बोलत होते तर असते बघा इथे भाऊजी आले तुझ्याचे मिस्टर 9 वाजले मला बसायला पण यांच्यासाठी म्हणून मी थांबले कमी कॉलेज सोडलं अजून लग्न झाल्यापासून त्याच्यात आधी आमच्या लग्नाला जरी 13 वर्ष आपण आधी 15 वर्ष पण नंतर मग भाऊजींची ओळख झाली तर ते पण चांगले फ्रेंडच झाले म्हणजे असं वाटत नाही ना की कॉलेज मध्ये तर मजा गेली म्हणजे असं नाही की फिरणं वगैरे लेक्चर बंक करणं वगैरे असं नाही आम्ही काही केलं पण मजा होती ती वेगळीच मजा होती. आता सगळं मिस करतोय आता काहीच नाही आता संसार करतोय मला मिस चला आता निघते. मी आईचा पण फोन आला करून पण आता कधी भेटणार म्हणून मी थांबले म्हणजे 9 ते 9 चला मग भेटू आपण नंतर. इकडे मच्छी फ्राय होते पापलेट आणि इथे रस्सा झाला. इथे माझी ताई आहे जेवण बनवते आणि इथे आहे माझी भाची डॉक्टर भाची. मच्छी वगैरे फ्राय झाली आणि आता आम्ही जेवायला बसलोय. आली आहे मी भाचीच्या घरी आणि येईपर्यंत आम्हाला झाले 10 वाजले ना आणि आता आम्ही जेवायला पण उद्या काही संडे आहे त्यामुळे लेट सगळं काय आरामात. हॅलो फ्रेंड्स गुड मॉर्निंग मी प्रज्ञा स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सूर्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे की मी मुंबईला आले आणि मुंबईला आल्यावरती इकडे तिकडे फिरणं चालू आहे. तर आता आली आहे म्हणजे काल रात्री झाली मी आणि माझी बहीण भाचीकडे. रात्री खूप
खूपच उशीर झाला होता यायला, 10 वाजले आम्हाला. त्यानंतर जेवण वगैरे केलं, ते थोडं थोडं क्लिप केलेलं आहे मी. आणि आता दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग आहे, तर चहा वगैरे घेते आता. या चहा घ्याय ना, सकाळचा पहिला चहा. इथे आहे माझी ताई. आणि आम्ही उशिरा उठलोय ना, कारण रात्री आम्ही 2:30 वाजेपर्यंत गप्पा मारत होतो. खूप दिवसानंतर भेटलो सर अंकित आतमध्ये. 2:30 वाजेपर्यंत त्याच्यानंतर झोपलो. आणि आज जरा किती वाजता तर 9 वाजता उठलो आम्ही. एवढा पण लेट नाही उठलोय आहे ना. तर चला चहा घेऊया, त्यानंतर मग पुढचं पुढे. इकडे चाललंय मिसळचा बेत. भाची माझी मिसळ बनवते मावशीसाठी आणि मम्मीसाठी. इथे ठेवले मटकी. मिसळ रेडी करते. रेडी झाली आहे, फक्त सर्व करते. फरसाण. मी पप्पांना पण एकदा विचारत होती ती कोणती मिसळ वगैरे. ते खायचे ना तिथे कामाला जायचे तेव्हा. लाईन पण खूप असते पण्टी ना. मग ती मटकीची असते. मटकी हे काय दोन मिक्स आहेत का? हे मुगच आहे ना. हा, काय काय मिसळी खूप फेमस असतात. त्या दिवशी पण मी तिला बोलत होती ती मला मिसळ. तिकी चाललो आहे फिरायला बोराई खाडी बघण्यासाठी. आई मी आणि माझी बाजी तिकी सेम सेम. चला आज मला जायचं होतं घरी पण थांबवून घेतलंय बाजीने. ती थांब फिरायला जाऊया कुठेतरी आणि मग उद्या सकाळी आम्ही दोघी जाणार मी आणि ताई घरी. कालपासून मच्छी खातोय आपण तरी मन भरलं नाहीये. परत आता इथे मच्छी घेते. काल रात्रीपासून मच्छी मच्छी परवडतं हे पण काळी पण समोरून खाडी दिसते ना आपल्या इथे मोठी. आणि बिरजेवाडी पण तशीच आहे विशालच्या गावचा समुद्र. काय बोलते? आम्ही आतमध्ये येऊन थोडं फोटो काढतोय कारण ते बोलले की या काय नाही बोट एवढ्या लवकर काही सुटणार नाहीये. तर आतमध्ये आलोय कारण आम्हाला काय बोटीतून कुठे जायचं नाहीये. खाडीच्या इथून आम्ही फिरून आलोय. जरा लवकर संध्याकाळचं आलं असतं तर प्रॉपर बघता आलं असतं पण आता काळोख आहे. पण थोडं थोडं दाखवलंय बोटीचं वगैरे. आणि आता पुन्हा ही मच्छीवाली आम्हाला आवाज देते ताई घे ग ताई घे ग. इकडे आहे हनुमान मंदिर आणि बाजूला आहे खाडी. तू बोल किती देणार. गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही दोघी घरी जायला निघालोय. अंकिता म्हणजे भाची मध्ये गेली हॉस्पिटलला कारण ती तिकडे डॉक्टर आहे म्हणून. आजच तिचं जॉईनिंग होतं म्हणजे 15 दिवस तिने जरा आराम केला आणि आज गेली आहे. आणि आम्ही पण निघालोय चांगलं राहिलो जरा मजा मजा केली. आणि बाचा पण आला होता पण लक्षातच नाही व्हिडिओ शूट करायला कारण रात्री आला उशिरा आणि सकाळी आता कॉलेजला पण गेला. तोपर्यंत माझ्या लक्षातच नाही त्याला दाखवायला वगैरे. आई आता इकडेच मला स्टेशनला सोडते. तिला चल चल म्हणते तरी ती येत नाहीये. आणि आता चालली आहे. चल ना येईन गणेश तरी. आज काहीच काम पण तिथे येऊन होणार. सगळ्यांना भेटून झालंय आणि आता आम्ही साईत चाललोय आमच्या शेजाऱ्यांना भेटायला. म्हणजे आम्ही पण पहिले तिथे राहायचो. तिथे पप्पांची रूम आहे आमच्या तर ते पण मी दाखवेनच तुम्हाला. आणि उद्या जायचं आहे आता पुन्हा गावी त्यामुळे आता भेटून येते. किती दिवसांनी आलोय आम्ही आमच्या जाईमध्ये. होय या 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 या. करू दे ना मग काय झालं. नॅचरली नॅचरली सगळं
काय लाजते व बाई, माझी माणसं सगळी आहे तिकडे. ही बघ झोपली आहे ही. बघा अण्णा हाय कर, हाय कर व्हिडिओ. काय म्हणतोय बोल. बघा आमची माणसी वहिनी ऋग्वेद, हिला तर तुम्ही त्या दिवशी बघितलं तर झोपली. आणि हे बघा माऊ, माझ्या माऊ सारखीच आहे पण म्हणजे हा बोक आहे. आली आत्तेच्या घरी. ही माझी आत्ते आहे, पप्पांची मोठी बहीण. आणि हा आहे आत्तेचा नातू. स्माईल दे, हाय कर. आणि तुझं नाव सांग, पूर्ण नाव सांग. हा बिरजे. आणि हा माझा भाऊ आत्तेचा मुलगा, आम्ही बाबू बोलतो. हा अविनाश नाव आहे. बाय बाय बाय, आता जाऊया. बाय बाय बाय, आता बघू एवढ्यात नाही. ही मगा तसं लपत होती ना, आता बघतील तुमचे व्हिडिओ पण.